हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत झटपट ढोकळा। त्यासाठी इथे मी 1 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, जे मी 1 तासापूर्वी स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत आणि त्याचे संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे। जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवलं आणि सकाळी ह्याचा ढोकळा केला तरीही चालेल, उलट जास्त छान होईल ढोकळा। पण वेळ नसेल तर 1 तास भिजवलं तरीही भरपूर आहे। मी हे 1 तासच भिजवलेलं आहे। आता मी सांगते तुम्हाला साहित्य। हे पहा, इडलीच्या बॅटर सारखं घट्टसर आपण हे वाटून घेतलेलं आहे। आता हे बॅटर आपण झाकून एक 10 मिनिटं ठेवणार आहे। तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी चटणी करणार आहे। चला तर मग चटणी करायला घेऊया। हे पीठ आपण झाकून ठेवूया 10 मिनिटांसाठी। हे पाहिजे, आपली चटणीची तयारी झालेली आहे। इथे मी 1 मुठ्ठी पुदिना घेतलेला आहे, 1 मुठ्ठी घेतलेली आहे कोथिंबीर, 1 मूठ, 1 छोटा चमचा जिरे, अर्धा लिंबू। लिंबू आपण चटणीचा रंग छान राहण्यासाठी टाकणार आहे आणि फुटाण्याची डाळ चटणी घट्ट होण्यासाठी, म्हणजे मिळून येण्यासाठी, पाणी वेगळं चटणी वेगळं नाही होणार म्हणून फुटाण्याची डाळ घेतली आहे अर्धी छोटी वाटी। थोड्याशा लसणाच्या पाकळ्या 7-8, 3 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे। इथे आहे अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा साखर आणि ही शेव आहे बारीक, जी मी पाण्यात भिजत घातलेली आहे एक 5 मिनिट। ह्याच्यामुळे काय होतं, चटणीचा रंग हिरवाच राहतो। जर तुमच्याकडे बारीक शेव नसेल तर तुम्ही खारी बुंदी वापरू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी ढोकळ्याचे तुकडे पण टाकतात। जो आपण खमण ढोकळा करतो त्याचे तुकडेही ह्याच्यात ॲड करतात। तर आता मी इथे शेव टाकत आहे। तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते टाका। जर नसेल तर तुम्ही इथे शेंगदाण्याचा वापरसुद्धा करू शकता। तर आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करणार आहे आणि मिक्सरला मीठ टाकून, चवीनुसार मीठ टाकून ही चटणी वाटून घेणार आहे। हे पहा, चटणीचं साहित्य मी इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे। आता आपण हे वाटणार आहोत। वाटताना तुम्ही जर ह्याच्यात बर्फाचे तुकडे टाकले तर तुमच्या चटणीचा कलर हिरवागार राहील। जर तुमच्याकडे बर्फाचे तुकडे अवेलेबल नसतील तर शक्यतो थंड पाणी वापरा, फ्रीजमधलं किंवा माठातलं, आणि मग ही चटणी वाटा, तर ह्याचा रंग असाच राहील। तर इथं मी फ्रीजचं पाणी टाकणार आहे थंड, आणि मग ही चटणी आपण आता वाटून घेणार आहे। हे पहा, आपली चटणी छानपैकी आता वाटून झालेली आहे। मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते। हे पहा किती छान अशी घट्टसर आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात मीठ आणि साखर टाकू शकता। ही छान अशी चटपटीत आंबट गोड अशी चटणी लागते। लिंबू, साखर आणि चाट मसाल्यामुळं खूप छान लागते। तुम्ही समोसा किंवा ब्रेडचं पॅटीस, वडापाव कशासोबतही करू शकता। खूप छान लागते ही चटणी। तर आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊया। आपली चटणी तयार आहे। हे पहा, इथे मी एका वाटीमध्ये चटणी काढून घेतलेली आहे। आता ती मी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवते, तोपर्यंत आपण ढोकळा बनवायला घेऊया। हे पहा, आता आपली चटणी रेडी आहे। आता आपण ढोकळा करायला घेणार आहोत। आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया ह्याच्यामध्ये। मीठ टाकलेलं आहे। आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित मीठ। हे पहा, असं घट्टसर आपलं बॅटर आहे, इडलीच्या बॅटरगत। इथे मी केकचं भांडं घेतलेलं आहे। माझ्याकडे चौकोनी शेपचं केकचं भांडं आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे छानपैकी। आता आपण हे मीठ छानपैकी फेटून घेतलेलं आहे पूर्ण मिश्रणामध्ये। आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये
झालेलं आहे आपल्या बॅटरमध्ये. आता इथे मी घेतलेलं आहे एक इनोचं पॅकेट. हे पूर्ण आपल्याला या मिश्रणात टाकायचं आहे आणि त्याच्यावरती टाकायचं आहे 1 चमचा भरून पाणी, म्हणजे की इनो ऍक्टिव्हेट होईल. आणि हे पटकन आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. जास्तही ओव्हर मिक्स करू नका हे, नाहीतर आपला ढोकळा फुलणार नाही छानपैकी. फक्त इनो ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या, नाहीतर हे बॅटरचं आहे ते बसून जाईल ढोकळा खाली. त्यामुळे आता हे व्यवस्थितपणे पूर्ण बॅटर आपण ह्याच्यात ओतून घ्यायचं आहे. आणि मी आधीच गॅसवरती एक भांड्यामध्ये पाणी गरम करायला घेतलेलं आहे. आता आपण हे असंच बॅटर त्या भांड्यात ठेवणार आहे. हे पहा, इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, स्टँडही ठेवलेलं आहे. तर आता मी हे भांडं ठेवते आहे आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर माझ्याकडे झाकण नाहीये, तर मी इथे ताटावला ओढणी बांधलेली आहे आणि ती ह्याच्यावरती झाकण ठेवते आहे. ओढणी ह्याच्यासाठी बांधलेली आहे सुती, कारण पाणी ढोकळ्यामध्ये पडू नये वाफेचं ताटावरचं, म्हणून. आता हे 15 ते 20 मिनिटं आता आपण हा ढोकळा शिजवून घेऊया हाय फ्लेमवर. हे पहा, आता आपण हे झाकण काढूया. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत कंप्लीट. आणि आता आपला ढोकळा हे पहा छानपैकी शिजलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया. हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे छोट्या पातेल्यात ढोकळ्याला फोडणी द्यायला. आता आपला ढोकळा थंड झालेला आहे. मी त्याचे पीस कट करून घेतलेले आहे. तर आपण त्याच्यात टाकणार आहोत 1 चमचा जिरी मोहरी, थोडेसे सफेद तीळ टाकूया ह्याच्यामध्ये फोडणीसाठी. हे पहा, तर जिरे मोहरी आणि तीळ छान तडतडले आहेत. आता कढीपत्ता टाकूया. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि ह्याच्यामध्ये चार चमचे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला ही फोडणी पांगवता येईल ढोकळ्यावरती. हे पहा, ही पहा आपली फोडणी. हे आपण ढोकळ्यावर छानपैकी आता पसरून देऊया. हे पहा, छानपैकी सगळीकडे आपण पांगवून घेऊया ही फोडणी. आता मी हा तुम्हाला ढोकळा सर्व करून दाखवते. आपण त्याच्या आधी ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी हा तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला ढोकळा किती छान दिसतोय ना, यम्मी यम्मी. ह्याच्यात तुम्ही 1 वाटी तांदळाला 1 वाटी दही टाकलं तरच तुमच्या ढोकळ्याला छानपैकी जाळी पडेल. जर कमी टाकलं तर जाळी पडणार नाही, हे लक्षात असू द्या. हे पहा किती छान जाळी आली आहे आपल्या ढोकळ्याला आणि किती छान स्पॉन्जी दिसतोय हा. आणि ही आहे आपली चटणी. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हा ढोकळा तुम्ही बनवून पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये जरूर कळवा.